सबस्क्राइब करा गोल्डन डिश चॅनलला, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका नवीन रेसिपीज बघण्यासाठी। आज मी हलवाईसारखे स्वादिष्ट गुलाबजामुन बनवणार आहे। हे गुलाबजामुन अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात। चला बघूया गुलाबजामुन कसे करायचे। खव्याचे जामुन करणार आहे, त्यासाठी पाव किलो खवा घेतला आहे। पाक करण्यासाठी पाव किलो साखर घेतली आहे। 1 वाटी मैदा घेतला आहे। 4-5 चमचे दूध घेतला आहे। विलायचीची पूड घेतली आहे। थोडासा सोडा घेतला आहे। एका बाउल मध्ये खवा काढून घेणार आहे। खव्यामध्ये 1 वाटी मैदा मिक्स करणार आहे। थोडासा सोडा टाकला आहे। आता हे सर्व एकत्र करून घेऊयात। खवा मळून घेताना 2-3 चमचे दूध टाकून मळून घ्यायचं। जर खवा पातळ असेल तर शक्यता दुधाचा वापर करू नका। थोडंसं खवा घट्ट असल्यामुळे 2 चमचे दूध टाकणार आहे। खवा मळून झालेला आहे। अर्धा तास खवा मऊ होण्यासाठी असंच ठेवूयात। तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊयात। 1 ग्लास पाणी ओतलं आहे। आता यामध्ये साखर टाकूयात। साखरेच्या पाकाला उकळी आलेली आहे। आता आपण विलायची टाकून घेऊयात। अशा पद्धतीने 1 तारी पाक तयार करून घ्यायचं। तर पाक तयार झाला आहे। अर्धा तास झाला आहे। आता आपण खव्याचे गोळे करून घेऊयात। खव्याचे गोळे करताना एकसारखे करायचे। गोळे करून झाले आहेत। आता आपण तळून घेणार आहोत। जामुन तळण्यासाठी तेल गरम करून घेऊयात। तेल गरम झाला आहे। आता आपण जामुन तळून घेऊयात।
जामून तळताना जास्त वेळ तळायचं नाही, ते करपू शकतात। अशा पद्धतीने लालसर कलर आला की काढून घ्यायचं। सर्व जामून तळून झालेला आहे। तळलेले सर्व जामून साखरेच्या पाकामध्ये टाकायचं। जामून पाकामध्ये मुरण्यासाठी 1 तासभर ठेवायचं। खाण्यासाठी जामून तयार झाले आहेत। तुम्ही पण नक्की करून पहा आणि कमेंट मध्ये जरूर कळवा।